श्री अंबाबाई मंदिरातील विकास कामांमधील त्रुटी, मूर्तीचं झालेलं नुकसान, कळस बसवताना धार्मिक विधींचं पालन झालेलं नाही असे आक्षेप घेत हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय संघटनांनी जिल्हा प्रशासनाला अक्षरशः धारेवर धरलं। लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री अंबाबाई मंदिर संवर्धनाच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी जोरदार मागणी करण्यात आली। दरम्यान मंदिर संवर्धनाचं काम धार्मिक आणि शास्त्रीय पद्धतीने केलं जाईल, त्यासाठी पुरातत्व विभाग आणि तज्ञांचं मार्गदर्शन घेतलं जाईल, तसंच चुकीचं काम करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं। 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ असलेल्या करवी निवासिनी श्री अंबाबाई मंदिराच्या विकास आराखड्याची कामं युद्ध पातळीवर सुरू आहेत। पहिल्या टप्प्यात मंदिर आणि मंदिरातील मूर्तींच्या संवर्धनाचं काम सुरू आहे। या कामामध्ये अनेक त्रुटी उणिवा असल्याचं हिंदुत्ववादी आणि सर्वपक्षीय संघटनांनी निदर्शनास आणून दिलंय। अंबाबाई मंदिरातील गळतीचा मुद्दा चांगलाच गाजतोय। या पार्श्वभूमीवर आज अंबाबाई भक्त आणि जिल्हा प्रशासनाची बैठक झाली। आमदार राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी डॉक्टर विजय राठोड, देवस्थान समितीच्या सचिव वर्षा साळोखे, पुरातन विभागाचे विलास वाणी, निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांच्यासह मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, आर.के. पोवार, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, बाबा पार्टे, हर्षल सुर्वे, दिलीप देसाई, शिवानंद स्वामी, गजानन तोडकर, केदार मुनीश्वर, निरंजन शिंदे, अभिजित पाटील, दीपक देसाई यांच्यासह विविध पक्ष संघटना आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते। अंबाबाई मंदिर परिसरातले प्राचीन दगड ग्राइंडरच्या सहाय्याने घासण्यासाठी कोणत्या समितीने मान्यता दिली? मूळ दगड, पृष्ठभाग, कोरीव काम, दगडाचा पोत आणि ऐतिहासिक वैशिष्ट्यांची ग्राइंडरमुळे नासधूस झाली आहे। चुकीच्या पद्धतीने केलेल्या कामामुळे मंदिरात गळती लागली आहे। कळस बसवताना धार्मिक विधी का केले नाहीत? मंदिरातील विविध देवदेवतांच्या मूर्ती संवर्धन प्रक्रियेत धार्मिक मूल्यांचं पालन झालेलं नाही असे आरोप करत संबंधित ठेकेदार तसंच देखरेखीची जबाबदारी असणारे अधिकारी आणि सल्लागार कंपनीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली। आर.के. पोवार, बाबा इंदुलकर, बाबा पार्टे, इंद्रजित सावंत, वसंतराव मुळीक, गजानन तोडकर, शिवानंद स्वामी, मंदिर अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी विविध मुद्दे मांडले। आर.के. पोवार यांनी केलेल्या वक्तव्यावर उपस्थितांनी तीव्र आक्षेप घेतला, त्यामुळे काही काळ गोंधळ झाला। दरम्यान श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याचं आणि मूर्ती संवर्धनाचं काम शास्त्रीय पद्धतीने आणि धार्मिक मूल्यांचं पालन करून झालं पाहिजे अशी सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी केली। श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याच्या विकास कामात धार्मिक विधीचं पालन केलं जाईल, शास्त्रीय पद्धतीने कामं केली जातील। गरुड मंडप, हौद, कळस आणि इतर कामांच्या बाबतीत तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार निर्णय घेतले जातील, तसंच चुकीचं काम करणाऱ्यांवर कारवाई करू असं आश्वासन जिल्हाधिकारी विजय राठोड यांनी दिलं। काही उपस्थित नागरिकांचं म्हणणं होतं की काही काम चुकीचं झालं, तर त्यानुसार त्याची योग्य तपासणी केली जाईल आणि ज्या लोकांनी चुकी केली असेल त्याची जबाबदारी निश्चित केली जाईल।